लास्ट व्हिडिओमध्ये आपण 9th नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 10th नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. काय दिले बघा. इन हायपोथेटिकल थर्मोडायनामिक सिस्टीम ॲज शोन इन फिगर. फिगरमध्ये दाखवलेलं त्या पद्धतीने काढूया आपण. ठीक आहे. आणि इथून इथपर्यंत पार्ट जो आहे त्याचा अंत दिला त्यांनी. इथं 11 दिलेलं, इथं तुम्हाला 1 दिलेलं आहे आणि इथून स्टार्टिंग होताना 2 दिलेलं आहे आणि इथं एंडिंग होताना त्यांनी 6 दिलेलं आहे. ठीक आहे. आणि इथं v म्हटलं आहे आणि 10⁻³ मीटर क्यूब केलेलं आहे. इथं काय केलं आहे 10⁵ पास्कल्स केलेले आहे. ठीक आहे. आणि कॅल्क्युलेट करायला तुम्हाला वर्क डन फॉर ए 25 सायकल. चल एकदम सिंपल आहे बा. मी जर इथपर्यंत सेमी मेजर ॲक्सिस, याला मी जर बी म्हटलं, याला काय म्हटलं मी बी आणि याला काय म्हटलं मी ए. हां, मला रेडियस काढायचं आहे. रेडियस काढायचं म्हणजे काय करणार, b/2. मग r1 म्हणणार, r1 इज इक्वल काय b/2. चला, बीचं अंतर किती होणार आहे, हा 1 आहे आणि हा 11 म्हणजे काय 11 - 1 डिवाइड बाय काय 2 म्हणजे काय 10 डिवाइड बाय काय 2 म्हणजे काय 5 इंटू किती 10⁵ पास्कल. ठीक आहे. तसंच मी r2 काढून घेतो. r2 काय येणार आहे a/2, कारण मी याला ए म्हटलं. किती आहे 6 - 2 डिवाइड बाय काय 2 म्हणजे काय 4 डिवाइड बाय काय 2 म्हणजे काय 2 इंटू 10⁻³ काय -3 मीटर क्यूब. इथं काय होतं पास्कल. हे झालं माझं r1 आणि r2. आपल्याला काय काढायचं आहे एनक्लोज काढायचं आहे. हां, एरिया एनक्लोज फॉर 25 सायकल. एरिया एनक्लोज फॉर 25 सायकल. 25 सायकलला आपल्याला एरिया एनक्लोज काढायचं आहे. तर तुम्ही कसं काढणार 25 इंटू πr², बरोबर की नाही, कारण की सर्क्युलर शेप आहे. पण इथं सर्क्युलर म्हटलं तर रेडियस हे कॉन्स्टंट आहे का नाही, म्हणून मी काय केलं 25 इंटू पाय इंटू r1 इंटू r2. चला 25 म्हणजे काय 100/4. पायची व्हॅल्यू किती झाली 3.14 इंटू r1 ची व्हॅल्यू किती आली, r1 ची व्हॅल्यू किती आली 5 इंटू 10⁻² किती आले 5 इंटू किती 3 इंटू 2 इंटू किती आहे 10⁻⁻5 आहे, बरोबर की नाही 10⁻⁻5 आहे. हां, याला काय करू 100 ने मल्टिप्लाय केलं तर काय झालं 314 झालं. 314 डिवाइड बाय काय 4 इंटू किती, हा काय म्हणजे 10⁻⁻5 आणि +5 किती झाला कॅन्सल झालं, बरोबर की नाही 10⁻⁻5 आणि किती झालं इंटू काय झालं 10. चला याच्याने याला डिवाइड करा म्हणजे काय झालं 7 चोक 28 उरले किती 3 4 8 32 उरले किती 1. ओके ओके. इथं किती 10⁻5 इंटू 10⁻5 आहे आणि इथं किती 10⁻⁻3 आहे म्हणजे काय झालं इथं कॅन्सल नाही झाला. हा काय झाला तुमचा 10⁻+2 राहिला फक्त. ठीक आहे 10⁻2 राहिलेला आहे. 10⁻2 इंटू किती 10⁻5 दुने 10 म्हणजे काय झालं 75. ओके 78 मग किती झालं 4 पंचे 20 इंटू किती 10⁻3 म्हणजे काय झालं एरिया एनक्लोज किती झालं 78.5 इंटू 10⁻³ जूल. इतकं एनर्जी तो काय करणार आहे कन्झ्युम करणार आहे. 78.3 इंटू 10⁻5 जूल. बरोबर आहे का. ओके बरोबर आहे. पुस्तकात फक्त देताना काय केलं 7.85 केलेलं आहे. म्हणजे 7.85 इंटू किती 10⁻⁴ जूल होऊन जाईल.